नमस्कार, कसे आहे सगळे? तर मस्त मजेत असाल. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी पुन्हा तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आमचं काम आवडलं आहे. मग म्हटलं इथे एक दीदी आहे, तिला बाळ झालं, तर मग बाळाला समय आता बघायलाच गेलो. चला, आम्ही बाळाला बघितलं पण व्हिडिओ नाही केले, कारण कोणाला आवडतं कोणाला नाही, त्यामुळे व्हिडिओ नाही केले. तर ना आता मी गार्डन बघायला आले. पातेल्यात सुद्धा झाड लावलंय. काय म्हटलं? पातेल्यात सुद्धा झाड लावलंय वाटतं. ते खराब झालेलं मग. तर हा हे कढीपत्ता, हे आमचा हे ब्रह्मकळ. ह्या बाईनं पातेलं सुद्धा नाही सोडलेलं बघा, झाडांची इतकी आवड. हे काय हो? तो याचा आहे पोर्टुलिका आणि हे लिलीचं आहे. हे हा ना, हा याच आहे. काहीतरी नाव आहे त्याचं. झाड पण आठवना. हे काय? लिली. नाही, ते लिली. हे लिलीचं. आणि हे याचं फुल आता मला आठवेना नाव त्याचं. काय बाईनं झाड लावलं. तर इतका सारा गुलाब उठलेला आहे, इथं झेंडू उठलेला आहे. हे भुईमूग लावलंय ना? हा भुईमूग आहे, ही चवळी मूग, आणि इकडे भेंडी, गवार, पालक, कोथिंबीर, मिरची, अळूची पाने. हे अनंताचं आहे. अनंत. हा अनंताचं आहे. याला असं खूप लावलं. असं थोडंच असं मोगऱ्यासारखं असते का? अळूची पान सदा फुलतच असते. गुलाब खूप सारे प्रकारचे आहेत. हा येलो कलर, ऑरेंज, पिंक कलर. तर आमच्या इथं पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळे झाडांना पाणी नाही. समजून घ्या. हे छान आहे हो गुलाब. हे सूर्यफूल आहे. हे तर हे सूर्यफूल नेमकेच येतात ते छोटे छोटे. आणि हे पालक आणि कोथिंबीर थोडंफार आता नेमके दिसायला सुरुवात झाली. ती बारीक बारीक भेंडी आहे. ती तिकडे भेंडीची झाडं खूप मोठे मोठे झाले, कुठे कुठे. ही कोथिंबीर कोपऱ्यावर. इकडे पालक कुठे मोठे, म्हणजे थोडे थोडे. ते समोर कमळ, लोटस. हे गुलाब छान आहे हो, कलरफुल. तर मल्टी कलर गुलाब, येलो, ब्लॅक, रेड असं दिसायला. 2-3 कलर ऑरेंज आहे. आणि हे याचं आहे जाईजुई. हे आता फुलं येऊन गेले. ऑरेंज कलर आणि पिंक कलर येतात त्याला, 2 शेड मध्ये. याचं माहित नाही नाव काय आहे, पण बस आवडलं तर घेतलं. सब व्हरायटीज. हे कुंदाचं. कशाचं? कुंदा. ते कुंदा आहे. कुंदा अबोली आहे. ही छोटी गजरे के लिए. इसके ज्यादा गजरे बनाते. तर इथं व्हाईट सदाफुली, आळूची पानं भरपूर सारी लागलेली आहे. भजे करायला पाहिजे असले तर घेऊन जावा. आळूची पानं बाळाला खायला, तुम्हाला नाही, बाळासाठी. हे काय हो? ते ना शो पीस आहेत बाकीचे. नाव नाही माहिती मला. ते मला कुठे पण गेलं तर एक तोडून आणायचं, मग लावायचं, मग त्याला भरपूर व्हेरायटी मध्ये बनवायचं आपलं. तर ही बाई झाडांची चोरी करते, लक्षात ठेवा. हे गोकर्णाचं आहे, निळ्या कलरचं गोकर्ण, आणि त्याच्यामध्ये पांढऱ्या कलरचं गोकर्ण आहे. आणि हे पण हे लिलीचं आहे. आता हे पावसाळ्यामध्ये फुलं देणार आहे पण. आणि हे तर शोपीस आहेत बाकीचे. ही जास्वंद, आपलं शेवंती. ही शेवंती आहे, पण आता हे नाही, इथं पण ह्याला पाणी फुटायला पानाला पानं हे होतात ना तेव्हा. हे टिकं पण तेच आहे वाटतं. ते छोटे व्हेरायटी, ही मोठी व्हेरायटी. आणि हे वडाचं आहे. हा, फेरे मारण्यासाठी कामा येईल. नेक्स्ट इयर फेरे मारणार. नेक्स्ट इयरला आम्ही यालाच फेरे मारणार, मोठे झाले की थोडस. हा मोगरा. आणि बस ते शोपीस आहे. हे पण फुल आहे वाटतं, कसलं तर छोटे छोटे फुलं आहेत त्याचे पण. आणि बघा बेसिंग मध्ये पण झाड लावली, त्याला पण नाही सोडायचं. आणि हे अल्मोडाचं आहे. अल्मोडा
याचं तर सध्या फ्लावर नाहीये, काल होते त्याला 2-3 आलेले, तर आता तर नाहीये सध्या. आणि हे तर शोपीस आहे, तो पांढरा गुलाब आणि पिंक कलरचा गुलाब. आणि हे पण हे तर आपलं रानटी झाड म्हणतात, रानटी झाड आहे. आणि हे गोकर्ण आहे पण पांढऱ्या छान कलरचं. वाटायला लागलं झाड फुलं उठल्यामुळे. हं. आणि ही आहे आमची, मध्ये 3 कलर येतात. अगोदर व्हाईट कलर, नंतर बेबी पिंक होतात आणि संध्याकाळी डार्क पिंक. मधुमालती ना? आणि ती मधुकामिनी. बापरे, मधुमालती, मधूची व्हरायटी भरपूर आहे. मला आवडतात ना, त्यामुळे जास्त ठेवले मधुबाली. हे तर बटन हे काय म्हणतात, बटन गुलाबच ना? याला गुलबस्क नाही काय, याला ते हे म्हणतात ना आता, चिनी गुलाब. चिनी गुलाब पण म्हणतात आपल्याकडे, चिनी गुलाबच म्हणतात. आणि त्याच्यात पण ती व्हेरायटी आहे. आणि हा जो आहे मोठा, हे मोठे झाड जे आहे हे ताग आहे. ताग? याचे विशेष म्हणजे याच्या कळ्यांची भाजी बनवतात. अच्छा. याला आता सध्या कळ्या नाही लागलेल्या, पण येतील आता दिवाळीच्या प्लेट मध्ये आले तेव्हा त्याची भाजी करायची. आणि बाकी साईडला मग तूर लावलेले कॉर्नरला, आणि दोडका, भोपळा, काकडी, ते आता छोटे छोटे आहेत, तर ते आता सध्या मोठे झाल्यावर आपण बघू. त्या तिकडे कोपऱ्यामध्ये वॉटरमेलन लावलेला आहे, नेमकं छोटस झालंय. आता पुढच्या उन्हाळ्यापर्यंत येईल. पुढच्या उन्हाळ्यात आम्ही खाणार वॉटरमेलन आमच्या शेतातले. कमळाला आलं का कमळ? तर तुम्ही बघू शकता मासे पण आहे. मासे फिश आहे. घरामध्ये पण आहे व्हेरायटी. हे याचं शेवळ खाण्यासाठी, म्हणजे पाण्याचा वास येत नाही ना. हा, कळी उठायला लागल्या दीदी. एक बेबी पिंक कलर, कळी आहे, बेबी पिंक कलर, आणि एक पर्पल कलर, आणि एक पिंक कलर, असे 3 कलर आहेत त्याच्यात. हे कोपऱ्यावर हळदीचे झाड आहे. हा, आता तिथे ना हळदीचे रोप. ही आहे आमची, ही इथे कोपऱ्यामध्ये हळदी, हे हळदीचे रोप आहेत. एक हे आणि एक ते समोर. हा ताग, हे तागाचं. आणि ही आहे भेंडी. हा, ही भेंडी आहे. आणि हे आता ही गवार, ती गवारी उठली, छोटी छोटी गवारी. आणि ही भेंडी आहे मोठी. कोथिंबीर गुच्छांमध्ये आता नेमकी स्टार्ट झालेली आहे. पालक पण आहे. कुणाला भाजीपाला हवा असेल, आ जाओ नीचे सब्जी खरीदने. सब्जी. आणि हे मोठे मोठे आवळ्याचे झाड. हे आवळा आहे? आवळा तर का उठलाच नाही. आमच्याकडे नका घेऊ बरं का. तर ह्या शेतीच्या मालकीण ह्या आहेत. काय, मी आहे शेतीची मालकी. भाजीपाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा यांना. 5-6 महिन्यात येईल. तेव्हापर्यंत शेंगा खायला येतील उडदाच्या आणि मुगाच्या. हा, तुम्हाला मग नेक्स्ट जेव्हा शेंगा आली ना तेव्हा बोलवू आम्ही. हा. भुईमुग खायच्या वेळेस ते दसऱ्याला भेटतील तुम्हाला शेंगा. तेव्हा दसऱ्याला बोलवू आम्ही तुम्हाला भुईमुग उपटायला. कामाला दिवसाचं किती देणार काय होते, कशाला हजरी ना, हजरी. इथं शेंगा खायच्या, इथं खाऊन पिऊन छान झालं खरं. आणि आता पावसाळ्यात मस्त येईल. घरामध्ये पण बाकी त्यांना आम्ही बाहेर नाही काढत. आणि घेतला सर? मग काय, टोटल आमच्याकडे 7 पीस आहेत. काय सांगायला, मी हे 2च बघितलेले आहे. घरात ते म्हणजे त्याचा पिंजरा एवढा. अच्छा. त्याचा पिंजरा मोठा आहे ना. याच्यामध्ये हा, तर यामध्ये तिथे कडेला दिसते. मरली का? नाही हाय, आराम करते ना होती. त्याच्यात एक आम्ही टपात ठेवली बाई, याच्या दोघीचे भांडणं होऊ लागले. ती आता 2-3 दिवस झाले. हे छोटे छोटे सगळं प्राणी संग्रहालय केलंय. प्राणी संग्रहालय ते संग्रामच्या आवडीचेच बघा ते. हे तर
त्याला तर मी वरण भातच म्हणते. डाळ भात. कारण ते एक येल्लो एक आणि एक पण- व्हाईट, प्युअर व्हाईट आहे ना तो. त्यांना जास्त हलवायला चालत नाही. इथं बिचारी एकटीच बसलेली असते. तो निळावाला खूप हिला मारत असतो, म्हणून त्यांना अलग अलग ठेवले आम्ही. भांडण करायचं कामच नाही. कधी करायचं दीदी हे सगळं? तो संग्राम करतो त्याचा, पण तो भांडणं करतो ना. त्या दोघांना एकाच्या हा एक मासा आहे. नाही ना हालायला आलाय ना तो. हा वेगळा आहे दीदी मासा. तो वेगळा. आणि तो ब्ल्यू कलरचा आहे. नाही ती जात वेगळी, ही जात हा. वेगळी. दोन्ही. हा पाण्यामध्ये खूप मोठा दिसतो असं काचाच्या बाउलमध्ये. गार्डन मधलं तर नाही ना तुमच्या? आमच्या गार्डनचेच आहेत. आमच्या गार्डनचे आहेत. तो मेरा अभी सब्जी नहीं बनाई है ना, कुछ है तीखा देने के लिए. आज हमारी मैंगो पार्टी चल रही है. देखो पानी पी रही है. हाँ ये नहीं ना कुछ नहीं कर रही. हाँ अभी हम जा रहे घर.